हाय फ्रेंड्स, लहानपणी तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हा खाऊ खाल्ला असेल किंवा तुम्हाला हा खाऊ माहीत असेल, तर तोच आपण आज बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात रेसिपी. तर हा खाऊ कुठला आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी तांदूळ, 3 चमचे उडदाची डाळ. तर हे पहा, मी या वाटीने 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून 3 तासापूर्वी भिजत घातले होते. आणि याच वाटीने अगदी पाव वाटीच्याही कमी म्हणजेच 3 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून 3 तासापूर्वी हे दोन्हीही मी भिजत ठेवलेले होते. त्यानंतर 1 वाटी साखर आणि याच वाटीने 1 वाटी पाणी, 1 चमचा खायचा लाल कलर व अर्धा चमचा बेकिंग पावडर. तर आता डाळ व तांदूळ यातील पाणी काढून घेऊ व ते एकदा स्वच्छ धुवून घेऊ. धुवून झाल्यानंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर या दोन्ही वस्तूंची मी एकदाच बारीक वाटण करून घेणार आहे. तर हे पहा, मी डाळ ही आता या तांदळामध्ये घालत आहे आणि हे आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटण्यासाठी इथे मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि चला मग आता हे छान वाटून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी त्याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढूया आणि यामध्ये 1 चमचा खायचा लाल कलर घालूया. तर तुम्ही पाहू शकता, हे आपलं वाटण तयार आहे आणि याची कन्सिस्टन्सीही तुम्ही पाहू शकता. जास्त घट्टही नाही व जास्त पातळही नाही. आता आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी या कढईमध्ये मी 1 वाटी साखर व 1 वाटी पाणी घालते आणि हा पाक आपल्याला फक्त चिकट होईल असाच बनवून घ्यायचा आहे. तर 3 ते 4 मिनिटानंतर हे पहा, आपला पाक थोडासा तयार व्हायला लागलेला आहे. आपण त्याला आणखी एकदा हलवून घेऊ. तर हे पहा, आता 8 ते 9 मिनिटानंतर आपला पाक अशा पद्धतीने चिकट झालेला आहे. तर या कढईमध्ये मी आता तळण्यासाठी तेल घालून घेत आहे. तेल चांगलं गरम होईपर्यंत आपण या बॅटरमध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून घेऊया, म्हणजे आपला जो खाऊ आहे तो छान फुगला जाईल. तर बेकिंग पावडर घालून झाल्यानंतर ते छान हलवून घेऊया. तर हे पहा, आता अशा पद्धतीने हे बॅटर मी छान हलवून घेतलेलं आहे. आता आपण तेलामध्ये याचे छोटे छोटे गोळे सोडूया. होईल तेवढे गोल गोल या तेलामध्ये सोडून घेऊया आणि याला असंच 1 ते 2 मिनिट तळू देऊया. तर हे पहा, तर एका अंगाने तळून झाले की ते आपोआपच दुसऱ्या अंगाने तळले जातात, ते फुगून वर येतात. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व गुलाबजाम छान तळून घेऊया. तर हे पहा, हे आपले तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. काढल्यानंतर याचं आपण थोडंसं तेल निथळून घेऊया आणि आता डायरेक्ट आपल्या पाकामध्ये टाकूया. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व गुलाबजाम करून घेऊया. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण कुठली डिश बनवली आहे. तर लहानपणी आपल्या शाळेबाहेर जे गुलाबजाम मिळायचे तेच आज आपण बनवलेले आहेत. तर ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तर हे पहा, अशा पद्धतीने आपले दुसरेही गुलाबजाम तळून तयार आहेत. तेही आता आपण या पाकामध्ये टाकून देऊया. तर अशा पद्धतीने आपले गुलाबजाम खाण्यासाठी तयार आहेत. तर हे आता आपण 15 ते 20 मिनटं पाकामध्ये बुडून झाल्यानंतर एका बाउलमध्ये सर्व करूया. तर खाण्यासाठी तयार आहेत गुलाबजाम.